फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज आमचा तिसरा दिवस आहे आणि आता आम्ही हॉटेलची चेकआउट करत आहोत। तर आता आम्ही इथनं ग्रँड कॅनियनला जाणार आहोत आणि तिथून जो डॅम राहिला होता आमचा तिथे जाऊ। ग्रँड कॅनियन बद्दल तर मी तुम्हाला सांगितलंच होतं की नॅचरल वंडर आहे आणि 10,000 पूर्वी पण मनुष्य होता, ह्याच्या प्रजाती तिथे सापडलेल्या होत्या आणि तिथे खूप सारे असे वेगवेगळ्या प्रकारचे दगड आहेत, त्याच्यावर ह्युमन स्कल्पट आहेत, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल। खूप छान प्लेस आहे, तर चला तुम्ही पण आणि बघा। खूप छान व्हिडिओ आम्ही कॅप्चर करू आणि तुम्हाला असं वाटेल की तुम्ही तिथूनच ग्रँड कॅनियन बघत आहे। Five. You go up. Yeah, you are going to down. We go up. You go down or up? Up. Oh, okay. Yeah, so hot. आणि आता आम्ही हुवर डॅमला चाललो। तर तू रस्त्यावरचा व्ह्यू बघा, किती छान आहे। पूर्ण मागे असं पर्वत आहे आणि चला मग हुवर डॅमला।
हुवर डॅमचा टॉप व्ह्यू असा दिसतो. किती ब्युटिफुल आहे ना. इकडे सगळे पहाड आहेत, इथे रस्ता, तिथे झील आणि तिकडे डॅम. बघा आता हुवर डॅम बघून झालेला आहे. टॉप व्ह्यू पण तुम्ही बघितलाच असेल. आता आम्ही चाललो ग्रँड कॅनियनला, तर व्हिडिओ बघत राहा. हॅलो. तर आता आम्ही ग्रँड कॅनियनला पोहोचलो आहोत. तुम्ही बघू शकता. आता आतमध्ये जाऊ. ग्रँड कॅनियन हे जी जागा आहे ना, ती नॅचरल वंडरमध्ये येते. जगातले जे 7 अजुबे आहेत त्यामध्ये हा प्लेस येतो. तर मी तुम्हाला दाखवणार पूर्ण आतमधला व्ह्यू. आम्ही आत्ताच बसने आलो. तो फर्स्ट पॉइंट आहे ईगल पॉइंट. तर तुम्ही बघू शकता इथे ईगलचा साईन आहे बघा. आणि तिथे ईगल्स पण फिरत आहेत. आणि आता आम्ही दुसऱ्या पॉइंटवर जाऊ. हे जे आहे ते वर्ल्ड म्हणजे जे आपण 7 अजुबे म्हणतो ना त्यामध्ये येते, जगातल्या अजुब्यांमध्ये. तर बघू शकता तुम्ही किती भारी स्कल्प केलं आहे हे. आणि हे नॅचरल आहे पूर्ण दगडांवर. तर
चला आता दुसऱ्या पॉइंटवर. आम्ही आता जिथे ईगल पॉइंटला आलो आहोत तिथे बघा इथे झोपड्या पण आहेत. तर चला झोपड्यांच्या आतमध्ये कसं आहे मी दाखवते. इथे त्या झोपड्यांची माहिती दिली आहे आणि ते कशाने बनली आहे तर इथे ही माहिती दिली आहे. प्रत्येक झोपडींच्या समोर असे बोर्ड्स लावले आहेत. ती बघा त्या झोपडीची माहिती तिथे दिलेली आहे. आता आम्ही दुसऱ्या पॉइंटला चाललो. आता हे कव्हर झालं पूर्ण. आता आम्ही नेक्स्ट पॉइंटवर आलो, होम ऑफ हूवर. आणि आता इथे बघू काय काय आहे. तर सेकंड पॉइंटचा ती नदी आहे जी डेन्व्हरला मिळते. मध्ये दोन पहाडांच्या मध्ये नदी आहे.
ग्रँड कॅनियनची टूर जी आहे ती संपलेली आहे. तर आता आम्ही घरी चाललो. तर व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की